आज आपण करणार आहोत साबुदाणा खीर। एका बोलमध्ये अर्धा कप साबुदाणा घेऊया। साबुदाणा स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेऊया। त्यात साबुदाणा पूर्णपणे बुडेल इतपत उकळून थंड केलेलं दूध टाकूया। हे साबुदाणे 1 तास भिजत ठेवायचे आहेत। 1 तास झाला आहे। साबुदाणा अर्धा फुलला आहे। आपल्याला तो असाच हवा आहे। खीर करण्याचे जे पॅन आहे ते आतून ओलं करून घेऊया आणि त्यात 1 मोठा चमचा पाणी टाकूया। पॅनचा आतील भाग ड्राय होण्याआधीच त्यात लगेचच 1 लिटर दूध ओतूया। ह्याने दूध तळाला लागणार नाही। मीडियम फ्लेमवर दूध बॉईल करून घेऊया। दूध बॉईल झालं आहे। पॅनच्या कडेला लागणारी साय काढून दुधात टाकूया। तुम्ही ही खीर नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती ते कमेंट करून जरूर कळवा। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू रिया पाठक। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। भिजवलेले साबुदाणे ऍड करूया। गॅसची फ्लेम मीडियम वर आहे। मध्ये मध्ये ढवळत आपल्याला साबुदाणा वर तरंगेपर्यंत शिजवायचा आहे। साबुदाणा पाण्याऐवजी दुधात भिजवल्यामुळे खूप छान लागतो। साबुदाणा वर तरंगायला लागला आहे। त्यात अर्धा कप साखर, पाव कप चॉप्ड ड्राय फ्रूट्स, 1 टीस्पून वेलची पूड आणि चिमूटभर केशर टाकूया। नीट मिक्स करूया। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। 10 ते 12 मिनिटे मीडियम फ्लेमवर खीर शिजवूया। बारा मिनिटे झालेली आहेत। खीर बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे। स्पूनवर खीर छान कोट झाली आहे। मला इतपत घट्ट खीर आवडते। ही खीर थंड झाल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ खीर आवडत असेल त्याप्रमाणे शिजवा। अप्रतिम चवीची साबुदाणा खीर तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।